जेवताना जर तुम्ही या 16 नियमांचं पालन केलं तर तुमचं आरोग्य चांगलं राहणार यात काही शंकाच नाही, कारण हे नियम आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगितलेले आहेत. काय आहेत ते नियम चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात पहिला नियम म्हणजे ताजं अन्न खावं. शिळापाकं उरलेलं असं अन्न खाऊ नये. चांगल्या आरोग्यासाठी ताजं अन्न खावं आणि अन्न बनवतानाच शिळा राहणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर मधुर, आंबट, खारट, तिखट, कडू, तुरट या 6 चवी जेवणात असाव्यात. मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, मला कडू नको, मला तिखट नको असं करू नये. सगळ्या प्रकारचं जेवण करावं. जेवणात चावून फोडून खाण्यासारखे पदार्थ, चाटण्यासारखे, पिण्यासारखे पातळ पदार्थ या पदार्थांचाही समावेश असावा. सगळ्यात महत्त्वाचं, भूक लागल्यावरच जेवावं. 2 जेवणांमध्ये किंवा खाण्यामध्ये किमान 4 तासांचे अंतर तरी असावे. प्रत्येक घास चावून चावून खावा. जेवणात अधूनमधून गोडगोड पाणी प्यावं. जेवण तिखट, कडू, तुरट चवीने संपवावं. जेवण आंबट, गोड चवीने सुरू करावं. योग्य न्याहारी आणि दुपारचं जेवण घ्यावं. रात्रीचं जेवण हलकं असावं. जेवताना काटे चमच्याने न जेवता हाताने जेवावं. जेवणाआधी ईश्वराचं स्मरण नक्की करावं आणि सकस अन्न दिल्याबद्दल त्याचे आभार मानावे. जेवण झाल्यावर ताटात एक थेंब सोडून आचमन करून भोजन यज्ञ पूर्ण करावा. गोड आणि पचायला जड पदार्थ जेवणाच्या सुरुवातीला खावेत. आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे जेवताना शांत चित्ताने जेवावे, न बोलता सावकाश जेवावे. त्याचबरोबर जेवण झाल्यावर ताटाला नमस्कार करायला विसरू नये. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवण करताना टीव्ही चुकूनही बघू नये. मोबाईल बघत बघत जेवण करू नये. ते अन्न शरीराला पोषक ठरत नाही. जेवताना लक्ष जेवणात असावं. टीव्ही बघताना आपण ज्या प्रकारची दृश्य आपल्या समोर बघतो त्याचा सुद्धा परिणाम आपल्या जेवणावर होतो, आपल्या अन्नावर होतो आणि तो परिणामी आपल्या विचारांवर होतो. म्हणूनच जेवण सुरू करण्याआधी ईश्वराचं स्मरण करावं, जेणेकरून आपण घेत असलेल्या आहाराचा आपल्या शरीरावर सकारात्मक परिणाम होईल. जेवताना तुम्ही टीव्हीवर कुठल्याही प्रकारची मारामारी, हिंस्र दृश्य पाहत असाल तर ते तुमच्या आरोग्यासाठी घातक आहे आणि मनाच्या आरोग्यासाठी सुद्धा घातक आहे. हल्ली लहान मुलांना सुद्धा मोबाईल दिला जातो आणि मोबाईल बघत त्यांना जेवायला घातलं जातं. हे अत्यंत चुकीचं आहे. आज जरी हे योग्य दिसत असलं तरी सुद्धा याचा विपरीत परिणाम मुलांच्या शरीरावर सुद्धा होत असतो. आपण ज्या प्रकारचं अन्न खातो, ज्या परिस्थितीत अन्न खातो, त्याच प्रकारचे विचार आपले तयार होतात. म्हणून लहान मुलांना तर चुकूनही मोबाईल किंवा टीव्ही जेवताना दाखवू नये. त्याऐवजी त्यांना एखादी गोष्ट सांगावी. छानची गोष्ट सांगत सांगत त्यांच्याशी गप्पा मारत मारत त्यांना जेवायला घालावं. जेवताना हे काही नियम पाळले तर आपलं आरोग्य उत्तम राहतं. जेवण आपल्या अंगाला चांगल्या प्रकारे लागतं आणि त्याचबरोबर पौष्टिक आहार घेतल्यामुळे आपलं शरीर बलवानही बनतं, आपले विचारही सकारात्मक होतात. मग तुम्हाला जेवढे नियम पाळता येतील तेवढे यापैकी काही नियम नक्की पाळा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.